मराठी डिक्टेशनसाठी गसू पोडोळे चॅनल सबस्क्राइब करा आणि हो बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। रेडी स्टार्ट। व्यवस्थापन शास्त्रातील पायाभूत तत्व सांगते की कोणत्याही निर्णयाचे मूल्यमापन करताना त्यावरील खर्च आणि त्याचे फलित यांचा विचार प्राधान्याने करणे शहाणपणाचे असते। म्हणजेच फलिताच्या तुलनेत खर्च अत्यंत जास्त असेल तर त्यास आदबट्ट्याचा व्यवहार असे म्हणतात। या उलट खर्च कमी आणि त्या मानाने फलनिष्पत्ती अधिक असेल तर ते किफायतशीर, परंतु जगण्याच्या धबकड्यात प्रत्येक वेळी खर्च कमी करणे आणि उत्पादन जास्त असे होईलच असे नाही। पण अंतिमतः सर्व समीकरणाची गोळाबेरीज ही निदान 50-50% तरी असायला हवी। म्हणजे काही निर्णय किफायतशीर ठरतील तर काही आदबट्ट्याचे। बऱ्याचदा असेही होते की सुरुवातीस काही काळ फायदेशीर वाटणारे निर्णय वा प्रक्रिया कालांतराने भार बनतात आणि निरुपयोगी, नुकसानकारक अशी ज्यांची संभावना केली होती ते घटक उपयोगी आणि उत्पादक ठरतात। या सगळ्यातील फरक ओळखण्याचे चातुर्य, त्यांचे संतुलन राखण्याचे भान आणि स्वतःच्याच निर्णयाचे सातत्यानं मूल्यमापन करण्याची जागरूकता तेवढी संबंधित हवी। असो, नमनालाच इतके घडाभर तेल जाळण्याचे कारण म्हणजे महाराष्ट्र सरकारमध्ये कोरोनोत्तर परिस्थिती हाताळणीतील स्थितीप्रतियता। गत सप्ताहाप्रमाणे याही वेळी राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी निर्बंध शिथिलीकरणाबाबत काही विधाने केली आणि ती गत सप्ताहाप्रमाणेच याही वेळी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी ते सर्व ऐकून न ऐकल्यासारखे केले। म्हणून हे खर्च आणि त्यांचे फलित यांच्या हिशोबाच्या गरजेचे स्मरणपत्र आहे। परिच्छेद कारण टाळेबंदीचे नियम शिथिल करणे न करणे ही कृती आणि परिणामस्वरूप तिचे प्रत्यक्षातील फलित यांच्या जाहीर हिशेबाची वेळ आता आली आहे। सरकारच्या या स्थितीवाचकतेचे थेट परिणाम 2. शिक्षणात महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची त्यातून झालेली कमालीची आबाळ, मंदावलेली अर्थगती, वाढती बेरोजगारी आणि इतक्या निर्बंधाची किंमत देऊनही आरोग्याच्या आघाडीवर काहीही भरीव साध्य करण्यातील अपयश हा यातील पहिला परिणाम। त्याच्या अतिरेकाने वास्तवाचे झालेले विकृतीकरण हा परिणाम क्रमांक 2। यातील पहिल्याविषयीचे विस्तृत विवेचन अनेकदा झालेले आहे। यावेळी दुसऱ्यास अधिक संधी द्यायला हवी। त्यासाठी विद्यमान निर्बंधांना जनतेने सर्वानुमते, सर्व सहभागाने कसे खुंटीवर टांगण्यास सुरुवात केली आहे हे लक्षात घ्यायला हवे। नागरिक, दुकानदार, सरकारी यंत्रणा या आता सर्व निर्बंधास इतक्या कंटाळल्या आहेत की आता त्यांचे सर्रास उल्लंघन होऊ लागले आहे। दुकानदार वेळांचे निर्बंध झुगारू लागले आहेत आणि पोलिसही त्याकडे सहर्ष कानाडोळा करीत आहेत। इतकेच काय, अनेक धडपड्यांनी लोक प्रवासाचे आडमार्ग शोधून काढले आहेत आणि त्या संबंधित यंत्रणेची एक प्रकारे फुसच आहे। याचे कारण सर्वांस आता निर्बंधाची निरर्थकता जाणवू लागली आहे आणि हे असे होणे अत्यंत नैसर्गिक आहे। आज्ञापालक हे वैयक्तिक अथवा सामाजिक किंवा क्षणिक वा दीर्घकालीन हिताचे आहे हे जोपर्यंत जनसामान्यास वाटत राहते तोपर्यंतच आज्ञापालनाच्या आदेशाचा सन्मान होत राहतो। ज्या क्षणी यातील उपयुक्तता जाणीवेनाशी होते त्या क्षणी आज्ञाभंग करण्यात कोणासही काही गैर वाटत नाही। अशा वेळी सत्ताधीशांनी आपल्यातील समयसूचकतेचे दर्शन घडवत नियमात शिथिलता आणली नाही तर नागरिक सरसकटपणे नियम पायदळी तुडवू लागतात आणि सत्ताधीशांच्या इच्छाविरोधात सरकारी कर्मचारी नियमभंगाकडे आनंदाने कानाडोळा करू लागतात। घरातील अज्ञ बालकासही कायमस्वरूपी डांबून ठेवणे पालकास शक्य होत नाही। तेथे सुज्ञ नागरिकांना दीर्घकाळ कचाट्यात बांधून ठेवणाऱ्या सरकारची पत्रास कोण ठेवणार? महाराष्ट्रात आता ही वेळ आली आहे। भारतीय वैद्यक संघटनांपासून स्थानिक वैद्यकांपर्यंत आता सर्वच कोरोना निर्बंधाच्या शिथिलीकरणाबाबत भाष्य करू लागले आहेत। ज्या तिसऱ्या लाटेची भीती घातली जाते त्या तिसऱ्या लाटेची तीव्रता किती असेल याबाबतही आता जाहीर मतभिन्नता व्यक्त होऊ लागली आहे। राष्ट्रीय पाहणीनुसार आपल्या 2/3 नागरिकात कोरोना विषाणूची प्रतिपिंडे आढळली आहेत। म्हणजे जवळपास 62-65% नागरिकांना कोरोना स्पर्शून गेला असून त्यांच्यात या विषाणूची आवश्यक तितकी प्रतिकारशक्ती निर्माण झाली आहे। यास जोड आहे ती लसीकरणाची। ते भले अत्यंत मंद गतीने सुरू असेल पण काही ना काही प्रमाणात का असेना
लसीकरण झालेल्या नागरिकात दिवसागणिक वाढही होत आहे. प्यारा. तेव्हा अशा वेळी अधिकाधिक सवलती द्यायच्या की आहेत त्या सवलती कमी करत जायचे हा प्रश्न 2021 सालचा 7वा महिना हे वर्ष सुरू झाल्यावर मार्चपासून नव्या लाटेचा जोर वाढला आहे. त्यानंतर एप्रिल महिन्यात नव्याने निर्बंध लादले गेले तेव्हा ते रास्तच होते. याबाबत कुणाचेही दुमत असणार नाही. पण जुलै अखेर होत आली तरी नियम मात्र एप्रिल महिन्यातील. हे कसे? यात मधल्या काळात त्यातल्या त्यात बदल झाला तो स्थानिक पातळीवरील अधिकार देण्याचा आणि मग तो काढून घेण्याचा. पण राज्य सरकारच्या निर्णयाचा पाया जर या मुद्द्याच्या डागडूग करीत असेल तर सरकारचे स्थानिक बाशिंदे कोणाच्या भरोशावर पाऊल पुढे टाकतील? सरकारी अधिकारी नावाची व्यवस्था धोका पत्करून काही करण्यापेक्षा सुरक्षितपणे काही न करण्यास प्राधान्य देते. क्रियावान होत नाही. काही करून दाखवायला जाऊन संकटात पडण्यापेक्षा निष्क्रिय होऊन आहे ते सुरळीत ठेवण्यास त्यांचे प्राधान्य असणे हे नैसर्गिक आहे. त्यात बदल करायचा असेल तर ती जबाबदारी सरकारी यंत्रणेचे नेतृत्व करणाऱ्यांची. प्यारा. म्हणजेच महाराष्ट्रापुरते बोलायचे झाल्यास मुख्यमंत्र्यांची. तेव्हा उद्धव ठाकरे यांना आता निर्बंध आणि त्यांचे फलित यांचा रेशो मांडावायचा असेल. असे करणे जितकी सामान्यांची निकड आहे तितकी ती राज्य सरकारची असायला हवी. शिवाय अर्थशास्त्रात लॉ ऑफ रिटर्न नावाचा एक प्रख्यात सिद्धांत आहे. त्याचा अर्थ असा की एकदा का एकाची कमाल मर्यादा गाठली की त्यानंतर तेच करण्याने उत्पादकतेत वाढ होण्याऐवजी तीच प्रत्यक्षात घट होते. म्हणजेच या पुढच्या काळात कोरोना निर्बंध शिथिल झाले नाहीत तर या निर्बंधामुळे मिळालेल्या फलिताची वजाबाकी सुरू होईल. परिणामी या निर्बंधांचे पालन तर होणारच नाही. उलट आतापर्यंत या निर्बंधामुळे जे काही कमावले तेही हातचे जाईल. हे हातचे जाणे शिक्षण, रोजगार, अर्थगती वगैरे अनेक क्षेत्रातील आहे. प्यारा.